मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मालपोहे। मालपोहे मी एकदम गावच्या पद्धतीमध्ये बनवत आहे, जशी आमची आई बनवायची त्या पद्धतीने। त्यासाठी हे बघा मी अर्धा कप पाणी घेते आणि हे बघा 1 वाटी मी गूळ घेतला आणि गूळ पाण्यामध्ये घालून वितळून घेऊया। गूळ आपल्याला हा बघा गूळ घालून घेतला आहे पाण्यामध्ये 1 वाटी आणि गूळ वितळून घेऊया। तुम्ही बघू शकता हे बघा गूळ वितळलेला आहे। त्यामध्ये आपण पाव चमचा वेलची पावडर घालून घेऊया, पाव चमचा हळद घालून घेऊया, तुम्हाला आवडत असेल तर हळद घाला। 1 चिमटी मीठ घालून घेऊया। गव्हाचं पीठ घेतलं आहे ते पण घालून घेऊया। हे बघा तर आता हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आपण। तर तुम्ही बघू शकता हे बघा मी पीठ एकदम गोल बनवून घेतलं आहे। आपल्याला या पद्धतीने पीठ बनवायचं आहे। हे बघा तुम्ही बघू शकता इथे मी पॅन घेतले, आई आमची भिड्यावरती बनवायची। तर हे बघा माझ्याजवळ भिडं नाही आहे त्यामुळे मी पॅनवर बनवते आहे। हे बघा थोडं तेल लावून घेऊया आपण, तेल किंवा तूप काही तुम्ही लावू शकता। हे बघा तेल आणि तूप दोन्ही मिक्स करून घेतलं आहे मी आणि इथे बघा मी छोटे छोटे मालपोहे घालून घेणार आहे। तुम्हाला आवडत असतील त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता। तर तुम्ही बघू शकता मालपोहे वरून सुकत आलेले आहेत। तर आपण एक थेंब तेल घालून घेऊया। हे बघा आणि आता त्यांना परतून घेऊया। गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे आणि हे बघा गावच्या पद्धतीने एकदम मस्तपैकी मालपोहे बनून तयार झाले। हे बघा असे गावच्या पद्धतीमध्ये शेकायचे, आई आमची भिड्यावर बनवायची। हे बघा छानपैकी असं। तर तुम्ही बघू शकता हे बघा मालपोहे एका बाजूने दोन्ही बाजूने शेकून तयार झालेले आहेत। तर आता मी परत एक वेळा परतून घेते। हे बघा छानपैकी असे गावच्या पद्धतीत मालपोहे बनवून तयार झाले आहेत। तर तुम्ही बघू शकता हे बघा मालपोहे बनवून तयार झालेले आहेत मालवणी पद्धतीमध्ये। तर ही रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा प्लीज। धन्यवाद। तर तुम्ही बघू शकता हे बघा मालपोहे एकदम मस्तपैकी झालेले आहेत आणि हे खायला पण छान लागतात। तर तुम्ही एकदा नक्कीच असं बनवून बघा।